नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय पाटवडी किंवा थापी वडी, तसेच याला बेसन वडीही म्हणतात. पूर्वी प्रत्येक घरात जेवताना बसायला पाट असायचा, त्यामुळे या पाटाचा उपयोग वडी थापण्यासाठी केला जायचा, म्हणून याला पाटवडी म्हणतात. तसेच ती हाताने थापून एकसारखी बनवतात, म्हणून याला थापी वडी असंही नाव आहे. बेसिकली ही बेसन पिठाची पिवळ्या रंगाची तिखट चवीची वडी असते, जी गौरी गणपतीच्या सणात गौरी आवाहनाच्या दिवशी गौरीच्या नैवेद्यामध्ये बनवली जाते. तसेच पितृपक्षात ही नैवेद्याला ही वडी बनवली जाते. इतर वेळीही जेव्हा जेवणात भाजी नसेल तेव्हा ही वडी खूप चांगला ऑप्शन आहे. कोल्हापूर साईडला तर याला झुणक्याची वडी देखील म्हणतात. खूपच खमंग आणि टेस्टी आणि पटकन बनणारी रेसिपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी हा एक बाउल एकदम सपाट भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बाउलमधलं पीठ अर्धा पाव म्हणजेच 125 ग्रॅम पीठ आहे. बाउल वरून बोट फिरवून सपाटच भरायचा आहे. शिगेने भरपूर भरून घ्यायचा नाही, नाहीतर आपले पाणी कमी पडेल. आता या एका सपाट बाउल पिठासाठी तेवढेच म्हणजे एक बाउलच पाणी घ्यायचे आहे. आता त्यानंतर मी इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरे, थोडीशीच कोथिंबीर, एक आल्याचा तुकडा आणि 12 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व एकत्र एका मिक्सरच्या भांड्यात घालून अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. आता एका जाडबुडाच्या कढईत थोडं तेल घालायचं आहे आणि तेल तापल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये हे मिक्सरमध्ये वाटलेलं मिश्रण घालायचं आहे आणि अगदी एखाद मिनिट छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि पाव चमचा हळद घालायची आहे आणि तीही फोडणीत छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपण बाउलभर जे पाणी घेतलं होतं ते घालायचं आहे आणि आणखी अर्धी वाटी पाणी हे मिक्सरचे भांडे विसळून घेऊन यामध्ये घालायचं आहे. म्हणजे आपण सगळे मिळून एक बाउल भरून आणि अर्धी वाटी पाणी इथे घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि मिश्रणाला उकळी आल्यानंतर याची टेस्ट बघून मिठाचे प्रमाण ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. आता याला उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करून या पिठातले थोडे थोडे पीठ एका हाताने घालत घालत दुसऱ्या हाताने मिश्रण एकसारखे हलवत राहायचे आहे, जेणेकरून पिठात गाठी होणार नाहीत. आपलं पीठ आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता या पिठाला 4 ते 5 मिनिटे झाकून ठेवून एक वाफ आणायची आहे. 5 मिनिटे झालेली आहेत. आता आपल्या पिठालाही छान वाफ आलेली आहे. आता इथे वडी थापण्यासाठी मी या थाळीला तेल लावून घेतलेले आहे, तसेच या वाटीच्या तळाशी थोडे तेल लावून घेतलेले आहे. आता यामध्ये हे वाफवलेले मिश्रण घालून सुरुवातीला मिश्रण खूप गरम असते, त्यामुळे वाटीने एकसारखे पसरून घेऊन त्यानंतर हाताने थापून घ्यायचे आहे. थापून झाल्यानंतर यावर खोवलेले किंवा खिसलेले ओले खोबरे घालायचे आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा थोडं थापून मग सुरीने याच्या वड्या पाडायच्या आहेत. वड्या पाडून झाल्यानंतर 5 मिनिटांनी अशा प्रकारे सुरीने वडी सुटी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती कमी वेळेत सुंदर अशी पाटवडी तयार झालेली आहे. खूपच खमंग आणि एकदम टेस्टी अशी ही पाटवडी तुम्ही चपातीबरोबरही खाऊ शकता. तसेच ही वडी तेलात डीप फ्राय करून किंवा थोड्याशा तेलावर शॅलो फ्राय केल्यानंतरही खूप छान लागते. तर माझ्या या पद्धतीने ही पाटवडी तुम्ही नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास मंजूस कोल्हापुरी किचनला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा.
पुन्हा भेटूया आणखी एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूज कोल्हापुरी किचन. थँक्यू.